विकास ओय खोळ एवढं मोठे चप्पल तुला बसणार आहेत का? जेसीबी कुठे आहे? जेसीबी एकाची जेसीबी जेसीबी कुठे आहे? जेसीबी चल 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 चल. काय कोणाला? तुम्हाला लावते का तुमची? नाही नाही धरत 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 काय? हां असू दे असू दे त्यात फा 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 एकाच कसं करतोय पाठीमाग बघ. शूज घालूया की काय? माझं इथे तुझं कुठं आहे? हे माझं आहे.
हाय हाय हाय. व्हिडिओ मध्ये केव्हा येणार आहे? उद्या. बाय बाय बाय. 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 ऑटोग्राफ. बाय बाय. हे काय शूज काढ. शूज काढ. आता उतरायचं नाही. कुठं असू दे. हे वाटलं. घाण कर. हे वाटलं तर ते करते.
एसीबी दिसतो का बघ एसीबीच ना कळलं. ठीक आहे जरा, बस. कोण आहे बघू का? कुठं आहे डी मार्ट? गॅस डी मार्ट कुठं आहे? 14. हां किती जागा घेतला येड्यानं. विचित्रच आहे. लोकांना पार्किंगच येत नाही इथं लावतो. त्या साईडला आहे. तिथनं जाता येईल का? तिथनं येईल का उतरायला?